हॅलो हॅलो समितीने पुरावे शोधायला सुरू केले, पण पुरावे मराठ्यांचे 70 वर्षापासून नाही म्हणून सांगितलं गेलं. 1805 पासून 1967 पर्यंत आणि 1967 पासून 2023 पर्यंत न्यायमूर्ती शिंदे साहेबांच्या समितीनं मराठ्यांचे दस्तावेज शोधायला सुरुवात केली. 2018 पासून 2023 पर्यंतचे लाखांनी पुरावे समितीला आज रोजी सापडलेत मराठे ओबीसी मध्ये असलेले. आता आमचं म्हणणं आहे 70 वर्षे पुरावे आमचे लपून नेमके ठेवले कोणी, त्याचं सरकारनं आता आम्हाला नाव सांगावं. तुम्ही कशाच्या आधारावर म्हणला होतात की मराठ्यांचे पुरावे नाहीत, मग ते आता कसे सापडले? मी बोललेलं डबल कस का आवाज येतोय? मला वाटलं येवल्यातूनच कोणी बोलत का काय? आणि असं इतकं उशिराने बोलल्यावर लोकांना मिळ लागन का? अरे मग आवाज कमी करा, मग जाईन ना ध्यानातून काय बोलायचं होतं ती. मराठ्यांच्या लेकरांचं आरक्षण असतानाही घात झाला. या सगळ्यांनी षडयंत्र केलं. म्हणजेच बघा 70 वर्ष सत्तेवरती ओबीसी नेत्यांचा किती प्रभाव होता. मराठ्यांचे पुरावे असतानाही बाहेर आले नाही. यांनी ठरवून षडयंत्र केलं होतं, मराठ्यांना जर आरक्षण दिलं तर मराठ्यांचे पोरं मोठं होतील, मराठ्यांच्या पोरांना मोठं होऊ द्यायचं नाही, याच्यासाठी लागल ते प्रयत्न करायचे. आणि त्यांनी ते केले आणि 70 वर्ष मराठ्यांच्या पोरांच्या आयुष्याची राख रांगोळी झाली. पुरावे का सापडू दिले नाहीत? बघू दे, ते पहिलाच चांगला होता. आमच्याच वाट्याला कमून असं आहे का? हॅलो अरे व्यवस्थित करा ना राव. जरा तुमचं तुम्हाला, आमचं घेतो आम्ही 24 डिसेंबरला. यांनी आरक्षणाचे षडयंत्र करून पुरावे लपून ठेवले, पण मराठ्यांच्या या विराट शक्ती पुढे सामान्य मराठ्यांनी हा लढा हातात घेतला. गाव खेड्यातला करोडोनं मराठा एक विराट शक्तीने एकत्र आला आणि सरकार खरं पडून जागा झालं.